ह्या वर्साची आमची डॉक्टर रामानीस गोवा मॅरेथॉन ही एकदम वैशिष्ट्यपूर्ण आसा. ह्या खातीर की सराची ती 100वी मॅरेथॉन. 80 वर्साच्या एजीचे सर आपली 100वी मॅरेथॉन आपल्या स्वताच्याच मॅरेथॉनान कंप्लीट करतले. आणि ही मॅरेथॉन सरान आणि आमी इतली फुडें पाविल्ली आसा की जगभरावेले टॉप एथलीट्स, एलीट एथलीट्स, रनर्स ह्या फाटी आमच्या मॅरेथॉनात धांवपा खातीर हांगा मुद्दम येवपाचें आसा. वॉर्मअप सुरुवात होणार 5:30ला झुंबा डान्सर्स जेनेविया कुटिनो आणि त्यांची टीम आहे ते झुंबा डान्सर मार्फत त्यांना वॉर्मअप एक्सरसाइज देणार रनर्सना. 10 मिनटं चालेल. मग बरोबर 5:45ला 5:45ला ते कॉल देतील 21 आणि 10 किलोमीटर रनर्सना असेंबल व्हायला. आणि जेव्हा ते असेंबल होणार तेव्हा बरोबर 5:45ला रस्त्यावरनं मेन गेटवरनं एक माणूस टॉर्च हातात घेऊन आतमध्ये येणार. आणि तेव्हा आमचे जे सेलिब्रिटी रनर आता तुम्हाला सांगितले मगाची ते सगळे ग्राउंडवर राऊंडने उभे राहणार. तो उजव्या बाजूला घेणार आणि पहिला त्याला सेलिब्रिटी रनर त्याच्याकडे टॉर्च देणार. मग ते दोघे जरा धावून पुढे जाणार. पुढे दुसरा सेलिब्रिटी रनर मिळणार तिच्याकडे टॉर्च देणार, पुढे जाणार. असे करून राऊंडला सर्कल करून 8-9 लोक सगळे टॉर्च घेऊन पुढे येणार. आणि मग मेन गेटकडे मी उभा असणार. ती टॉर्च माझ्या हातात देणार आणि सगळे आम्ही 8-9 लोक मिळून ग्राउंडवरची जी टॉर्च आहे ती लाईट करणार. या मॅरेथॉनमध्ये कुठल्या कंट्रीची लोक ह्याच्यामध्ये बघा आता स्वित्झर्लंडमधून आहे, आम्स्टरडॅममधून आहे, जर्मनीमधून आहे, केनियामधून आहे, इथिओपियाहून आलेले आहे, इंडियाचे पण आहेत सगळेजण आपले. आणि ह्याही शिवाय काही मला वाटतं इंडोनेशियाचं एक आहे. अशा ह्या देशातून लोक सगळे धावणार आहेत त्याच्यामध्ये. 100व्या मॅरेथॉनमध्ये आपला सहभाग असणार. आपला 100वा मॅरेथॉन आहे. हो, माझा त्याच्याबद्दल आपल्याला आता काय कशा पद्धतीचा आनंद आपण सांगू? मला आनंद वाटतो की माझं वय 80 आहे आणि तरी पण मी धावू शकतो. ह्याच्यातच मला जास्त आनंद वाटतो.